गुड इव्हनिंग, नमस्कार. महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करिअर कट्टा या उपक्रमाअंतर्गत रोज चालणाऱ्या उद्योजक आपल्या भेटीला या सत्रामध्ये आपण भेटत आहोत. दर शुक्रवारी संध्याकाळी आपल्याकडे सायबर सिक्युरिटी विषयी विशेष मार्गदर्शन सत्र असतं आणि आजचं आपलं मार्गदर्शन सत्र आहे लेटेस्ट ट्रेंड्स इन सायबर क्राईम अँड आयडेंटिफाय थेफ्ट अँड रिलेटेड क्राईम्स. आजचं हे मार्गदर्शन सत्र घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत माननीय अंकिता साळुंखे मॅडम, ज्या डिजिटल टास्क फोर्स मध्ये सायबर सिक्युरिटी अनालिस्ट म्हणून काम करतात. अंकिता मॅडम, मी करिअर कट्टाच्या वतीने आपले मनपूर्वक स्वागत करते. वेलकम मॅम. थँक्यू मॅम. आणि ऑनलाईन उपस्थित असणारे आपले सर्व विद्यार्थी, करिअर कट्टाचे विद्यार्थी, करिअर कट्टा समन्वयक, विभागीय समन्वयक, जिल्हा समन्वयक, ग्रामीण समन्वयक या सगळ्यांचं आणि त्याचबरोबर ऑनलाईन बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करते. मला खात्री आहे सायबर सिक्युरिटीशी रिलेटेड हे जे काही आपले ऑनलाईन मार्गदर्शन सत्र सुरू आहेत त्याचा निश्चितच बघणाऱ्या सर्वांना आणि आपल्या करिअर कट्टाच्या विद्यार्थ्यांना फायदा होत असणार आहे. आणि जसं आपण म्हणतो की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर, हे प्रिव्हेन्शन करण्यासाठी अवेअरनेस सेशन्सच आहेत. तर सगळ्यांनी याचा उपयोग करून घ्यावा अशी मी प्रत्येकांना विनंती करते. अंकिता मॅडमांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि त्यांना अशी विनंती करते की त्यांनी आपल्या आजच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी. अंकिता मॅम. थँक्यू मॅम. Good evening, everyone. Today's our topic is latest trends in cybercrime and identity theft and related crimes. Contents: introduction to cybercrime, pandemic-related phishing, ransomware attacks, increase in BEC attacks, mobile malware, supply chain attacks, data breaches, Bitcoin popularity, cryptojacking, targeted attacks, encrypted communication platforms, DDoS attacks, social engineering, and RDP attacks. Then introduction to cybercrime. What is cybercrime? Cybercrime is any criminal activity that involves a computer, network, device, or a network. While most cybercrimes are carried out in order to generate profit to the cyber criminals, some cybercrimes are carried out against computers or devices directly to damage or disable them. Others use computers or networks to spread malware, illegal information, images, or other materials. Some cybercrimes do both, that is, target computer to infect them with a computer viruses, which is then spread to over machines and sometimes entire networks. सायबर गुन्ह्यांच्या प्राथमिक परिणाम आर्थिक आहे. सायबर क्राईम मध्ये रॅन्समवेअर हल्ले, ईमेल आणि इंटरनेट फसवणूक आणि ओळख फसवणूक, तसेच आर्थिक खाते, क्रेडिट कार्ड किंवा इतर पेमेंट कार्ड माहिती चोरण्याचा प्रयत्न यासह अनेक प्रकारच्या नफाचालित गुन्हेगारी क्रियाकलापांचा समावेश असू शकतो. सायबर गुन्हेगार एखाद्या व्यक्तीची खाजगी माहिती किंवा कॉर्पोरेट डेटा चोरी आणि पुनर्विक्रीसाठी लक्ष्य करू शकतात. साथीच्या रोगामुळे बरेच कामगार दूरस्थ कामाच्या नित्यक्रमात स्थायिक होत असल्याने 2021 मध्ये सायबर गुन्ह्यांची वारंवारिता वाढण्याची अपेक्षा होती, ज्यामुळे बॅकअप डेटाचे संरक्षण करणे महत्वाचे होते. डिफायनिंग सायबर क्राईम. US डिपार्टमेंट ऑफ जस्टिस सायबर गुन्ह्यांच्या 3 श्रेणींमध्ये विभाजित करते. ज्या गुन्ह्यांमध्ये संगणन उपकरण लक्ष आहे, उदाहरणार्थ नेटवर्क ऍक्सेस मिळवण्यासाठी. ज्या गुन्ह्यांमध्ये संगणकाचा वापर शस्त्र म्हणून केला जातो, उदाहरणार्थ डिनायल ऑफ सर्व्हिस हल्ला सुरू करण्यासाठी. तसेच ज्या गुन्ह्यांमध्ये संगणकाचा वापर एखाद्या गुन्ह्यासाठी ऍक्सेसरी म्हणून केला जातो, उदाहरणार्थ बेकायदेशीर प्राप्त केलेला डाटा संग्रहित करण्यासाठी संगणक वापरणे. सायबर क्राईम वरील युरोप कन्व्हेन्शन काउन्सिल, ज्यावर US स्वाक्षरी करणार आहे. सायबर क्राईमची व्याख्या: डेटाचे बेकायदेशीर वक्तव्य, नेटवर्क अखंडता आणि उपलब्धतेची तडजोड करणारी सिस्टीम हस्तक्षेप आणि कॉपीराइट उल्लंघनासह दुर्भावनापूर्ण क्रियाप्रकल्पांची विस्तृत श्रेणी म्हणून परिभाषित करते. इंटरनेट कनेक्टिव्हिटीच्या आवश्यकतेमुळे सायबर क्राईम आणि गती वाढली आहे, कारण गुन्हेगाराला गुन्हा करताना शारीरिकरित्या उपस्थित राहण्याची आवश्यकता नाही. इंटरनेटचा वेग, सुविधा, निनावीपणा आणि सीमा नसल्यामुळे आर्थिक गुन्ह्यांची संगणक आधारित भिन्नता, जसे की रॅन्समवेअर, फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंग, तसेच पाठलाग आणि गुंडगिरी यांसारखे गुन्हे पार पडणे सोपे झाले आहे. सायबर गुन्हेगारी तुलनेने कमी तांत्रिक कौशल्य असलेल्या व्यक्ती किंवा गटांद्वारे किंवा अत्यंत संघटित जागतिक गुन्हेगारी गटांद्वारे केली जाऊ शकते, ज्यात कुशल, विकसित आणि संबंधित तज्ञांचा समावेश असू शकतो.
तपास आणि खटला चालवण्याच्या शक्यता कमी करण्यासाठी सायबर गुन्हेगार अनेकदा कमकुवत किंवा अस्तित्वात नसलेले सायबर गुन्हे कायदे असलेल्या देशांमध्ये काम करणे निवडतात. Then how cybercrime works? Cybercrime attacks can begin whenever there is digital data, opportunity, and motive. Cyber criminals include everyone from the lone users engaged in cyberbullying to state-sponsored actors like China's intelligence services. Cybercrime generally do not occur in vacuum. They are in many ways distributed in nature. That is, cyber criminals typically rely on other actors to complete the crime. This is whether it's the creator of malware using the dark web to sell code. सायबर गुन्हेगार त्यांचे सायबर हल्ले करण्यासाठी विविध आक्रमण वेक्टर वापरतात आणि शोध आणि अटळ टाळून त्यांचे लक्ष्य करण्यासाठी सतत नवीन पद्धती आणि तंत्र शोधत असतात. सायबर गुन्हेगार अनेकदा मालवेअर आणि इतर प्रकारचे सॉफ्टवेअरचे वापर त्यांचे क्रियाकलाप करतात. परंतु बहुतेक प्रकारे सायबर गुन्हे अंमलात आणण्यासाठी सामाजिक अभियांत्रिक हा एक महत्वाचा घटक आहे. अनेक प्रकारच्या सायबर गुन्ह्यांसाठी फिशिंग ईमेल हा आणखी एक महत्वाचा घटक आहे. परंतु विशेषतः लक्षित हल्ल्यांसाठी जसे की व्यवसाय ईमेल, तडजोड BEC, ज्यामध्ये हल्लेखोर ईमेलद्वारे व्यावसायिक मालकाची तोयतागिरी करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून कर्मचाऱ्यांना बोगस पावत्या देण्यास पटवून देतात. Then types of cybercrime. First is cyber extortion, a crime involving an attack or threat of an attack coupled with a demand for money to stop the attack. One form of cyber extortion is the ransomware attack. The attacker gains access to an organization systems and encrypts its documents and files, anything of potential value, making the data inaccessible until a ransom is paid. Usually, this is some form of cryptocurrency such as Bitcoin. Then second is cryptojacking, an attack that uses scripts to mine cryptocurrencies within browsers without the user's consent. Cryptojacking attacks mainly involve loading cryptocurrency mining software to the victim system. However, many attacks depend on JavaScript codes that doesn't browse mining if the user's browser has a tab or window open on the malicious sites. No malware need to be installed as loading the affected page executed the in-browse mining code. Third is identity theft, an attack that occurs when an individual accesses a computer to glean a user's personal information, which they then use to steal the person's identity or access their valuable accounts, such as banking and credit cards. Cybercriminals buy and sell identity information on darknet markets, offering financial accounts as well as other types of accounts like video streaming services, webmail, video and audio streaming, online auctions, and more. Personal health information is another frequent target for identity thieves. Next is credit card fraud, an attack that occurs when hackers infiltrate retailers' system to get the credit card and or banking information of their customers. Stolen payments card can be bought and sold in bulk on darknet markets, where hacking groups that have stolen mass quantities of credit card profit by selling to lower level cyber criminals who profit through credit card fraud against individual accounts. Software privacy, an attack that involves the unlawful copying, distribution, and use of software programs with the intention of commercial or personal use, trademark violations, copyright infringements, and patent violations. Exit scam, the dark web, not surprisingly, that have rise to the digital version of an old crime known as exit scam. In today's form, dark web administrator divert virtual currency held in marketplace accounts to their own accounts. Common example of cybercrime. पाहिलेल्या सायबर क्राईम हल्ल्यांपैकी काही वितरित DDoS हल्ले समाविष्ट आहेत, ज्याचा वापर अनेकदा सिस्टीम आणि नेटवर्क बंद करण्यासाठी केला जातो. या प्रकारचा हल्ला कनेक्शन विनंत्यांना प्रतिसाद देण्याच्या क्षमतेचा अतिरेक करून नेटवर्कचा स्वतःचा संप्रेषण प्रोटोकॉल वापरतो. DDoS हल्ले काही वेळा केवळ दुर्भावनापूर्ण कारणांसाठी किंवा सायबर लुटण्याच्या योजनेचा एक भाग म्हणून केला जातात, परंतु ते पीडित संस्थेचे इतर हल्ल्यांपासून लक्ष विचलित करण्यासाठी किंवा त्याच वेळी केलेल्या शोधण्यासाठी देखील वापरले जाऊ शकतात. सिस्टीम आणि नेटवर्कला मालवेअरने संक्रमित करणे हे सिस्टीम खराब करण्यासाठी किंवा
वापरकर्त्यांना हानी पोहोचवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या हल्ल्याचे एक उदाहरण आहे. सिस्टीम, सॉफ्टवेअर किंवा सिस्टीमवर साठवलेल्या डेटाचे नुकसान करून हे केले जाऊ शकते. रॅन्समवेअर हल्ले सारखेच असतात, परंतु मालवेअर खंडणी देईपर्यंत पीडित प्रणाली एन्क्रिप्ट करून किंवा बंद करून कार्य करते. कॉर्पोरेट नेटवर्कमध्ये घुसखोरी करण्यासाठी फिशिंग मोहिमा वापरल्या जातात. हे एखाद्या संस्थेतील वापरकर्त्यांना फसवे ईमेल पाठवून त्यांना संलग्नक डाउनलोड करण्यासाठी प्रलोभित करून किंवा त्यांच्या सिस्टीममध्ये आणि त्यांच्या सिस्टीमद्वारे त्यांच्या कंपनीच्या नेटवर्कवर व्हायरस किंवा मालवेअर पसरवण्याच्या लिंकवर क्लिक करून असू शकते. क्रेडेन्शियल हल्ले म्हणजे जेव्हा सायबर गुन्हेगाराचा उद्देश पीडिताच्या सिस्टीम किंवा वैयक्तिक खात्यांसाठी वापरकर्ता आयडी आणि पासवर्ड चोरणे किंवा अंदाज लावणे असते. ते किलॉगर सॉफ्टवेअर स्थापित करून किंवा पीडिताची क्रेडेन्शियल उघड करून शकणाऱ्या सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअर मधील वापर करून क्रूर फोर्स हल्ला वापरून केले जाऊ शकतात. सायबर गुन्हेगार सामग्री बदलण्यासाठी किंवा हटवण्यासाठी किंवा अधिकृततेशिवाय डेटाबेसमध्ये प्रवेश करण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी वेबसाईट हायजॅक करण्याचा प्रयत्न करू शकतात. उदाहरणार्थ, आक्रमणकर्ता वेबसाईटमध्ये दुर्भावनापूर्ण कोड घालण्यासाठी SQL इंजेक्शन शोषणाचा वापर करू शकतो, ज्याचा वापर वेबसाईटच्या डेटाबेसमधील भेद्यतेचा वापर घेण्यासाठी केला जाऊ शकतो. हॅकरला रेकॉर्डमध्ये प्रवेश आणि छेडछाड करण्यास किंवा अनधिकृत ऍक्सेस मिळवण्यासाठी सक्षम करतो. संवेदनशील माहिती आणि डेटा जसे की ग्राहक पासवर्ड, क्रेडिट कार्ड क्रमांक, वैयक्तिकरित्या ओळखण्यायोग्य माहिती, व्यापार रहस्य आणि IP. सायबर गुन्ह्यांच्या इतर सामान्य उदाहरणांमध्ये बेकायदेशीर जुगार, बेकायदेशीर वस्तूंची विक्री जसे शस्त्रे, औषधे किंवा बनावट वस्तू आणि बाल पोर्नोग्राफीची मागणी, उत्पादन, ताबा किंवा वितरण यांचा समावेश असतो. देन व्हॉट इज इफेक्ट्स ऑफ सायबर क्राईम ऑन बिझनेसेस? व्यवसायांवर सायबर गुन्ह्यांचे परिणाम, जसे की सायबर गुन्ह्यांची खरी किंमत अचूकपणे मोजणे कठीण आहे. 2018 मध्ये MCFE ने सायबर क्राईमच्या आर्थिक प्रभावावर एक अहवाल प्रसिद्ध केला होता, ज्यामध्ये जागतिक अर्थव्यवस्थेचा अंदाजे वार्षिक खर्च 600 अब्ज होता, जो 2014 मध्ये 45 अब्ज होता. सायबर गुन्ह्यांमध्ये होणारे आर्थिक नुकसान लक्षणीय असू शकते. तरीही गुन्हेगारी सायबर हल्ल्यांमुळे व्यवसायांना इतर घातक परिणाम देखील भोगावे लागू शकतात. सुरक्षेच्या उल्लंघनानंतर स्लाइड आपली पहिल्या स्लाइड वरतीच आहे, अजून प्रेझेंटेशन रिस्टार्ट करावं लागेल. हा, नेक्स्ट. येस, नेक्स्ट. नाव आता पॅन्डेमिक रिलेटेड फिशिंग असं दिसतंय. या मॅम. येस. Then how to prevent from cybercrime? While it may not be possible to completely eradicate cybercrime and ensure complete internet security, businesses can reduce their exposure to it by maintaining an effective cybersecurity strategy using a defense in-depth approach to securing systems. In cybercrime, then what is phishing? Pandemic related to phishing. Phishing is some spoof messages purport to be from an existing company, perhaps one with which the intended victim already has a business relationship. The Bec Attack, in this instance, may appear to be a message from the fraud department of, for example, the victim's bank, which asks the customer to confirm their information, log into their account, create a new password, or similar request. If the fish takes the bite, they are hooked. Their account information is now in the hands of the conman to do with as they wish. Phishing scams are currently the most popular and thus dangerous form of email frauds. They use email messages that appear to come from a legitimate company or institution, such as your bank or university, and ask you to update or verify your personal information. The scammers then use this information to commit identity theft, and it's also called for account takeover. तुम्हाला कधी असा ईमेल आला आहे का ज्यात एक लिंक दिलेली आहे आणि ज्यावर क्लिक करायला सांगितलंय आणि हा मेल तुमच्या परिचयातील कुणीही पाठवला नाहीये? तर मग लक्षात घेण्याची गरज आहे की हा फिशिंगचा हल्ला होण्याचा संकेत आहे. फिशिंग हा सोशल हल्ल्याचा असा एक प्रकार आहे ज्यात तुमची गोपनीय आणि खासगी माहिती, पासवर्ड, आर्थिक माहिती आदी चोरली जाते.
यासाठी काही लिंक्स पाठवल्या जातात. ईमेल, मेसेज आणि अगदी आता व्हॉट्सअपच्या माध्यमातूनही या लिंक हल्लेखोरांकडून आपल्यापर्यंत पोहोचतात. फिशिंग म्हणजे जाळ्यात मासे पकडणे. त्याच प्रकारे या फिशिंग मेलमध्येही लोकांना प्रलोभने दाखवून जाळ्यात अडकवले जाते. फिशिंग हल्ला करण्यासाठी हल्लेखोराकडून काही युक्त्या केल्या जातात. सर्वप्रथम हल्लेखोराकडून एक ईमेल पाठवला जातो, ज्यात काहीतरी मेसेज असतो आणि 1 किंवा 2 लिंक असतात, ज्यावर क्लिक करायला सांगितले जाते. देन नक्की या मेसेज मध्ये काय असते? तुमचे बँक खाते फ्रीज झाले आहे, त्वरित या लिंकवर क्लिक करून खाते पूर्ववत करा. तुमच्या फेसबुक अकाउंटचे कोणीतरी लॉग इन केले आहे, त्वरित पासवर्ड बदला आणि पासवर्ड बदलण्यासाठी येथे क्लिक करा. तुमचे जॉब ऍप्लिकेशन मान्य झाले आहे, अधिक माहितीसाठी येथे क्लिक करा. तुमचे रेल्वे, विमान तिकीट बुक झाले आहे, तुम्हाला आमचे ईमेल येऊ नयेत असे वाटत असेल तर येथे अनसबस्क्राईब करा. अशा प्रकारे मेसेज पाठवून अनेकदा घाबरवले जाते, तर कधी प्रलोभन दाखवले जाते. देन अशा लिंकवर क्लिक केल्यावर काय होते? संबंधित लिंकवर क्लिक केल्यास फिशिंगचा हल्ला होतो. लिंकवर क्लिक केल्यावर आपण एका वेबसाईटवर पोहोचतो. ती वेबसाईट आपल्याला ओळखीची वाटते, पण प्रत्यक्षात ती खरी वेबसाईट नसून कॉपी असते. त्याला फिशिंग साईट असे म्हणतात. उदाहरणार्थ, जर तुम्हाला फेसबुक संदर्भात काही मेल आला असेल आणि तुम्ही त्यावर क्लिक करून फेसबुकवर आला आहात असे वाटत असेल, तर तुम्ही जाळ्यात अडकले आहात. समोर दिसणारे फेसबुकचे लॉग इन पेज जरी नेहमीसारखे दिसत असले तरी ते फेक असते. अशा फेक पेजवर जेव्हा तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाकता, तेव्हा या दोन्ही गोष्टी हल्लेखोराला मिळतात, कारण मुळातच ते पेज खरे नसते. फिशिंगचे काही प्रकारही आहेत, ज्यात प्रामुख्याने होणारे फिशिंग म्हणजे भ्रामक फिशिंग, डिसिप्टिव्ह फिशिंग. यामध्ये युजरला हल्लेखोराकडून जो ईमेल येतो तोच भ्रामक असतो, म्हणजे अगदी हुबेहूब अधिकृत वाटावा असा, जसे तो ईमेल खरोखर फेसबुकने पाठवला आहे किंवा एखाद्या बँकेने पाठवला आहे. त्यात तसा लोगो आणि रंगसंगती वापरलेली असते. काही फिशिंगचे हल्ले हे एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून केलेले असतात, तर काही वेळा सरसकट सर्वांवर केले जातात. सर्वाधिक आर्थिक फसवणूक करणारा फिशिंग हल्ला एखाद्या कंपनीच्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यावर केला जातो, ज्यामध्ये कंपनीचे पार्टनर किंवा इतर कोणी अधिकारी असल्याची बतावणी करणारा ईमेल केला जातो आणि दिलेल्या लिंकवर क्लिक करून पैसे पाठवायला सांगितले जातात. फिशिंग साईट म्हणजे खऱ्या आणि प्रसिद्ध वेबसाईटची हुबेहूब नक्कल बनवणे. त्यासाठी अनेक टूल्स उपलब्ध आहेत किंवा अगदी कोड कॉपी पेस्ट सारख्या सोप्या पद्धतीनेही हे करता येते. ही फेक वेबसाईट किंवा फेक पेज हे GoDaddy सारख्या एखाद्या होस्टिंग सेवेचा उपयोग करून होस्ट केली जाते किंवा अगदी गुगल ड्रॉपबॉक्स किंवा गुगल ड्राईव्हचाही वापर केला जातो. काही महिन्यांपूर्वी गुगल ड्राईव्हचा वापर करून एकाने गुगलचे जीमेल फिशिंग पेज बनवले होते. देन तुम्ही फिशिंग ईमेल कसा ओळखणार? आपल्याला आलेला ईमेल हा कितीही हुबेहूब आणि अधिकृत वाटत असला तरी काही गोष्टी पडताळून पाहण्याची आवश्यकता असते. तो ईमेल आयडी अधिकृत आहे का? दिसणारा ईमेल आयडी हा खरंच आहे का? काही युक्त्या वापरून यातही फेरबदल करता येतात, ज्यामुळे ईमेल वेगळ्याच आयडी वरून पाठवलेला असतो, पण दिसताना वेगळ्या आयडी वरून आला आहे असे वाटते. आलेल्या ईमेलच्या हेडरमध्ये काही सूचना आलेली आहे का? जीमेल सारख्या यंत्रणांकडून याबाबत लाल अक्षरात संकेत दिले जातात. तर तुम्ही फिशिंग पेज कसे ओळखणार? ईमेल प्रमाणेच दिसणारी वेबसाईट अगदी हुबेहूब दिसते, पण त्यात काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण लगेच ओळखू शकतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे वेबसाईटचे नाव, वेबसाईटचा URL काय आहे हे पाहावे. समजा आपण फेसबुकवर आहोत असे आपल्याला वाटत असेल तर www.facebook.com असेच आहे ना, हे बघावे. काही वेळा ते facebook.com किंवा facebook.ccm किंवा तत्सम काही केलेले असते, म्हणजेच अधिकृत स्पेलिंग मध्ये काहीतरी बदल करून फसवले जाते. सिक्युअर मध्ये सुरक्षित असतो, फसवले जाते. वेबसाईटच्या नावासोबत असलेला प्रोटोकॉल बघावा. HTTP आणि HTTPS हा सिक्युअर म्हणजे सुरक्षित असतो आणि हिरव्या रंगात दाखवलेला असतो. त्यासाठी SSL सर्टिफिकेट घेतलेले असते. फिशिंग साईटवर हे नसते. देन फिशिंग पेजवर नुकसान कसे होऊ शकते? फिशिंग पेज हे अधिकृत आहे असे समजून लोक त्यावर लॉग इन करतात आणि त्यांचा युजर नेम पासवर्ड हल्लेखोरांकडे पोहोचतो. तसेच बँक किंवा पेटीएम किंवा इतर कुठल्याही आर्थिक व्यवहार करण्याच्या साईट सारखी फिशिंग वेबसाईटवर युजरकडून कार्ड नंबर, CVV, OTP इत्यादी घेऊन हल्लेखोरांकडे पोहोचते. तसेच अनेकदा XSS म्हणजे क्रॉस साईट स्क्रिप्ट हल्ला करवला जातो, ज्यात फक्त पेज उघडले तरी हा हल्ला होतो. त्यात एक हुक तयार होऊन आपले सगळे पासवर्ड आणि कुकीज चोरले जातात.
Second is ransomware attack. Ransomware is a type of malicious software malware that threatens to publish or block access to data or a computer system, usually by encrypting it until the victim pays a ransom fees to the attacker. In many cases, the ransomware demand comes with a deadline. If the victim doesn't pay in time, the data is gone forever or the ransom increases. आजकाल रॅन्समवेअर हल्ले खूप सामान्य आहेत. उत्तर अमेरिका आणि युरोपमधील मोठ्या कंपन्या याला बळी पडलेल्या आहेत. सायबर गुन्हेगार कोणत्याही ग्राहकावर किंवा कोणत्याही व्यवसायावर हल्ला करतील आणि पीडित सर्व उद्योगांमधून येतात. नो मोर रॅन्सम प्रोजेक्ट प्रमाणेच FBI सह अनेक सरकारी एजन्सी रॅन्समवेअर सायकलला प्रोत्साहन देण्यापासून दूर राहण्यासाठी खंडणी न भरता सल्ला देतात. शिवाय खंडणी देणाऱ्या अर्ध्या बळींना पुन्हा पुन्हा रॅन्समवेअर हल्ला होण्याची शक्यता असते, विशेषतः जर ते सिस्टीम मधून साफ केले गेले नाही. रॅन्समवेअर हा एक प्रकारचा मालवेअर व्हायरस आहे जो येताच डिव्हाइस म्हणजे संगणक, लॅपटॉप किंवा मोबाईल पूर्णपणे लॉक करतो. डिव्हाइस लॉक होताच हॅकरकडे, ज्याने सर्व्हर पाठवला आहे, तुमच्या डिव्हाइसचा सर्व डेटा आणि फाइल्स असतात. एकदा का रॅन्समवेअर डिव्हाइस मध्ये प्रवेश केल्यानंतर वापरकर्ते त्याच्या डिव्हाइसवर काहीही ऍक्सेस करू शकत नाही. रॅन्समवेअर डिव्हाइस मध्ये प्रवेश केल्यानंतर स्क्रीनवर फक्त एक संदेश प्रदर्शित होतो आणि तो म्हणजे अनलॉक करण्यासाठी पैसे द्या. यामध्ये तुम्हाला नमूद केलेल्या रक्कम निर्धारित कालावधीत हॅकरला द्यावी लागते, अन्यथा हॅकर तुमच्या डिव्हाइसचा संपूर्ण डेटा कायमचा हटवतो किंवा तुमच्या खाजगी फाईल सार्वजनिकपणे लीक करण्याची धमकी देतो. रॅन्समवेअर व्हायरस आल्यानंतर तुम्ही तुमची सिस्टीम कितीही वेळा चालू किंवा बंद केली तरी तुमच्या सिस्टीमवर फक्त पे टू अनलॉक चा संदेश येतो. अशा परिस्थितीत डेटा जतन करण्यासाठी तुम्हाला हॅकरने मागितलेल्या डेटासाठी खंडणीची रक्कम द्यावी लागते. हॅकर्स ही रक्कम क्रिप्टोकरन्सीच्या, बहुधा बिटकॉइन स्वरूपात घेतात, जेणेकरून तुम्हाला त्यांचे बँक खातेही कळू नये. रॅन्समवेअर व्हायरस हल्ला हा बहुतेक मोठ्या कंपन्या आणि सरकारी कार्यालयांच्या उपकरणांवर केला जातो, जेणेकरून ते त्यांच्या डेटा चोरून आणि त्यांचे काम थांबवून मोठ्या प्रमाणात खंडणी मागू शकतात. Then what is history of ransomware attack? Ransomware 1989 मध्ये शोधले जाऊ शकते, जेव्हा एड्स व्हायरसचा वापर रॅन्समवेअर प्राप्तकर्त्याकडून पैसे उकळण्यासाठी केला जात होता. त्या हल्ल्याची देयके पनामाला मेलद्वारे केली गेली होती. त्यावेळी एक डिस्क्रिप्शन की देखील वापरकर्त्यांना परत पाठवली गेली होती. 1996 मध्ये कोलंबिया विद्यापीठातील मोती युंग आणि ॲडन यंग यांनी सादर केलेल्या रॅन्समवेअरला क्रिप्टो व्हायरल एक्स्टॉर्शन म्हणून ओळखले जात असे. अकादमीमध्ये जन्मलेल्या या कल्पनेने आधुनिक क्रिप्टोग्राफिक साधनांची प्रगती, सामर्थ्य आणि निर्मिती स्पष्ट केली. यंग आणि युंग यांनी 1996 च्या IEEE सुरक्षा आणि गोपनीयतेच्या परिषदेत पहिला क्रिप्टो व्हायरोलॉजी हल्ला सादर केला. त्यांच्या व्हायरसमध्ये हल्लेखोराची सार्वजनिक की असते आणि पीडितेच्या फायनल इन्क्रिप्ट केल्या जातात. त्यानंतर मालवेअरने पीडितेचे आक्रमणकर्त्याला डिक्रिप्शन की उलगडण्यासाठी आणि परत करण्यासाठी सायबर टेक्स्टचा पाठवण्यात प्रवृत्त केले. हल्लेखोर गेल्या काही वर्षात सर्जनशील बनले आहेत, ज्यांचा शोध घेणे जवळजवळ अशक्य आहे. अशा पेमेंटची आवश्यकता आहे ज्यामुळे सायबर गुन्हेगारांना अनामिक राहण्यास मदत होते. उदाहरणार्थ, कुख्यात मोबाईल रॅन्समवेअर स्विसॉप ला पीडितांना डॉलर्स सारख्या सामान्य चलनांऐवजी ऍपल आयट्यून्स गिफ्ट कार्ड वापरून पैसे द्यावे लागतात. बिटकॉइन सारख्या क्रिप्टोकरन्सीच्या वाढीसह रॅन्समवेअर हल्ल्यांची लोकप्रियता वाढू लागली. क्रिप्टोकरन्सी हे एक डिजिटल चलन आहे जे व्यवहार सत्यापित आणि सुरक्षित करण्यासाठी आणि नवीन युनिट्सच्या निर्मितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एन्क्रिप्शन तंत्र वापरले. बिटकॉइनच्या पलीकडे इतर लोकप्रिय क्रिप्टोकरन्सी आहेत ज्या हल्लेखोर बळींना वापरण्यास प्रवृत्त करतात, जसे की इथेरियम, लाईटकॉइन आणि रिपल. रॅन्समवेअरने जवळजवळ प्रत्येक उभ्या संस्थांवर हल्ला केला आहे, ज्यामध्ये प्रिस्टिबेरियन मेमोरियल हॉस्पिटलवरील हल्ला हा सर्वात प्रसिद्ध व्हायरस पैकी एक आहे. या हल्ल्याने रॅन्समवेअरचे संभाव्य नुकसान आणि धोके हायलाइट केले. लॅब, फार्मसी आणि आपत्कालीन कक्षांना फटका बसला. सामाजिक अभियांत्रिक आक्रमणकर्ते कालांतराने अधिक नाविन्यपूर्ण बनले आहेत. Then what is examples of ransomware? First is WannaCry. जगभरातील रॅन्समवेअर वर्म तयार करण्यासाठी
मायक्रोसॉफ्टच्या शक्तिशाली शोधनाचा फायदा घेतला गेला, ज्याने त्याचा प्रसार थांबवण्यासाठी किल स्विच ट्रिप होण्यापूर्वी 2,05,000 अधिक सिस्टीम्सना संक्रमित केले. किल स्विच शोधण्यासाठी वापरलेला नमुना शोधण्यात आणि रॅन्समवेअर करण्यात प्रूफ पॉइंटचा सहभाग होता. वन्नाक्राय थांबवण्यासाठी प्रूफ पॉइंटच्या सहभागाबद्दल अधिक माहिती मिळते. देन क्रिप्टो लॉकर हे रॅन्समवेअरच्या सध्याच्या पिढीतील पहिले एक होते, ज्यासाठी पेमेंटसाठी क्रिप्टोकरन्सी आवश्यक आहे आणि वापरकर्त्यांना हार्ड ड्राईव्ह आणि संलग्न नेटवर्क ड्राईव्ह इन्क्रिप्टेड केलेले होते. फेडेक्स आणि UPS ट्रेडिंग अधिसूचना असल्याचा दावा करणाऱ्या संलग्नासह क्रिप्टो लॉकर ईमेलद्वारे पसरवले गेले. 2014 मध्ये यासाठी एक डिस्क्रिप्शन टूल रिलीज करण्यात आले होते, परंतु विविध अहवाल असे सूचित करतात की क्रिप्टो लॉकरने 27 दशलक्षपेक्षा जास्त रकमेची उधळपट्टी केली होती. थर्ड इज नोटपेट्या. सर्वात हानिकारक रॅन्समवेअर हल्ल्यांपैकी एक मानले जाते. नोटपेट्याने त्या नावाच्या पेट्यावरून युक्ती वापरल्या, जसे की मायक्रोसॉफ्ट विंडोज आधारित सिस्टीमचे मास्टर बूट रेकॉर्ड संक्रमित करणे आणि एन्क्रिप्ट करणे. नोटपेट्याने बदल पूर्ववत करण्यासाठी बिटकॉइन मध्ये पेमेंटची मागणी करून वेगाने पसरवण्यासाठी वन्नाक्राय करून समान असुरक्षिततेचा लाभ घेतला. काहींना त्याचे वाइपर म्हणून वर्गीकरण केले जाते, कारण नोटपेट्या त्याचे मास्टर बूट रेकॉर्ड मधील बदल पूर्ववत करू शकत नाही आणि लक्ष्य प्रणालीला परत मिळवता येत नाही. फोर्थ इज बॅड रॅबिट. नोटपेट्याचा चुलत भाऊ मानला जातो आणि प्रसारित करण्यासाठी समान कोड आणि शोषण वापर होतात. बॅड रॅबिट हे एक दृश्यमान रॅन्समवेअर होते, जे रशिया आणि युक्रेनला लक्ष्य करण्यासाठी दिसून आले होते. बहुतेक तिथल्या मीडिया कंपन्यांवर परिणाम करत होते. नोटपेट्याच्या विपरीत बॅड रॅबिटने खंडणी भरण्यास डिस्क्रिप्शन करण्यासाठी परवानगी दिली. बहुसंख्य प्रकरणे सूचित करतात की ते बनावट फ्लॅश प्लेयर अपडेटद्वारे पसरवले जाते. फोर्थ इज रिव्हील. रिव्हील हे आर्थिकदृष्ट्या प्रेरित हल्लेखोरांच्या गटाने लिहिलेले आहे. ते इन्क्रिप्ट करण्यापूर्वी डेटा काढून टाकणे, जेणेकरून लक्षित पीडितांनी खंडणी न पाठवण्याचे ठरवल्यास त्यांना पैसे देण्यासाठी ब्लॅकमेल केले जाऊ शकते. रॅन्समवेअर हा एक प्रकारचा मालवेअर आहे, जो येताच डिव्हाइस पूर्णपणे लॉक करतो. रॅन्समवेअर व्हायरस आल्यानंतर तुम्ही तुमची सिस्टीम कितीही वेळा चालू बंद केली तरी तुमच्या सिस्टीमवर फक्त पे टू अनलॉक असंच दिसून येतं. Then next is increase in BEC attacks. According to the FBI, there are 5 primary types of BEC attacks, including false invoice scam. That is, in this attack, the phisher pretend to be a vendor requesting payment for services performed for the company. Often, this type of attack will masquerade as one of the organization's actual suppliers and use a realistic template, but change the bank account information to an account controlled by the attackers. Next is CEO fraud. CEO fraud takes advantage of power dynamics within a company. The attacker will send an email, supposedly from the CEO, instructing the recipient to take some action. This may be to make a wire transfer to close a business deal or sending sensitive information to a partner. Third is account compromise. And account compromise BEC attack takes advantage of a compromised email account within an organization with the access. The attacker can request invoice payment from customer while changing the payment details to those of the attackers. Next is attorney impersonation. This type of attack takes advantage of the fact that low-level employees within an organization are likely to comply with requests from a lawyer or legal representative because they don't know how to validate the request. This approach often makes the request seem time sensitive and confidential to prevent independent verification. Next is data theft. BEC attacks are not only designed to steal money from a company. This type of attack targets HR and finance personally and attempts to steal sensitive information about an organization employees. This information can then be sold on the dark web or used in planning and executing future attacks. व्यवसाय ईमेल तडजोड कसे कार्य करते? मोठ्या संख्येने वापरकर्त्यांना
मूर्ख बनवण्यासाठी डिझाईन केलेले एक सामान्य सबब वापरण्याऐवजी हा विशिष्ट हल्ला थेट एखाद्या व्यक्ती किंवा लहान गटाला लक्ष्य केला जातो. बीईसी हल्ला कंपनी किंवा विश्वासार्ह बाह्य भागीदारामध्ये सामर्थ्य असलेल्या व्यक्तीसारखे दिसण्याच्या क्षमतेवर अवलंबून असते. आक्रमणकर्ता हे काही वेगवेगळ्या मार्गांनी पूर्ण करू शकतात. डोमेन स्पूफिंग, ईमेल ऍड्रेस व्हेरिफिकेशन, डिफॉल्ट नुसार ईमेल प्रोटोकॉल SMTP म्हणजे मध्ये तयार केलेले नाही. याचा अर्थ असा की आक्रमणकर्ता ईमेलचे डिस्प्ले नाव आणि प्रेक्षकाचा पत्ता बनावट बनवू शकतो, जेणेकरून ते कंपनी किंवा विश्वासू विक्रेत्याकडून आलेले असेल. SMTP प्रेक्षकाला प्रत्युत्तरे पाठवण्यासाठी वेगळा पत्ता पारिभाषिक करण्याची अनुमती देते. त्यांना कोणतेही प्रतिसाद मिळतील याची खात्री करून ते पाठवले जातात. लुक लाईक डोमेन्स सहज गोंधळात टाकल्या जाऊ शकतील अशा वर्णाचा फायदा घेण्यासाठी डिझाईन केलेले आहेत. उदाहरणार्थ company.com आणि company.com ही डोमेन इतकी सारखी दिसतात की ते लक्ष न देणाऱ्या एखाद्याला फसवू शकतात. तडजोड केलेली खाती, आक्रमणकर्त्याला कायदेशीर खात्यात प्रवेश असल्यास ते बीईसी हल्ल्यामध्ये त्याचा वापर करू शकतात. हे प्रामाणिकतेची पातळी जोडते, कारण ईमेल खरोखर विश्वसनीय पत्त्यावरून येत आहेत. बीईसी हल्ला प्राप्तकर्त्याला एखादी विशिष्ट कारवाई करण्यास फसवण्यासाठी उशीर कायदेशीर ईमेल पत्त्याचा फायदा घेतो. बीईसी हल्ल्याचे सर्वात सामान्य उद्दिष्ट हे आहे की कायदेशीर अधिकृत व्यवहार करत आहेत यावर विश्वास ठेवत आक्रमणकर्त्याला पैसे पाठवण्याचे लक्ष्य पटवून देणे. देन व्यवसाय ईमेल तडजोड. बीईसी हल्ल्याचे प्रकार. FBIच्या मते बीईसी हल्ल्याचे 5 प्राथमिक प्रकार आहेत. पहिला, खोटे बिजक घोटाळा. या हल्ल्यात फिशर कंपनीसाठी केलेल्या सेवांसाठी देय देण्याची विनंती करणारा विक्रेता असल्याचे भासवतो. बऱ्याचदा या प्रकारचा हल्ला एखाद्या संस्थेच्या वास्तविक पुरवठादारांपैकी एक म्हणून मास्क करेल आणि वास्तववादी टेम्पलेट वापरेल, परंतु हल्लेखोरांच्या नियंत्रणाखाली असलेल्या खात्यात बँक खात्याची माहिती बदलते. CEO फसवणूक. कंपनीमधील पॉवर डायनॅमिक्सचा फायदा घेते. हल्लेखोर एक ईमेल पाठवेल, कथितपणे CEO कडून प्राप्तकर्त्याला काही कारवाई करण्याची सूचना देईल. हे व्यवसाय करार बंद करण्यासाठी वायर ट्रान्सफर किंवा भागीदाराला संवेदनशील माहिती पाठवणे असू शकते. देन अटर्नी टोयागिरी. या प्रकारच्या हल्ल्याचा फायदा घेतो की एखाद्या संस्थेतील निम्नस्तरीय कर्मचारी, वकील किंवा कायदेशीर प्रतिनिधींच्या विनंत्यांचे पालन करण्याची शक्यता असते, कारण त्यांना विनंती कशी प्रमाणित करावी हे माहीत नसते. हा दृष्टिकोन अनेकदा स्वतंत्र पडताळणी टाळण्यासाठी विनंतीला वेळ, संवेदनशील आणि गोपनीय वाटतो. देन डेटा चोरी. बीईसी हल्ले केवळ कंपनीकडून पैसे चोरण्यासाठी डिझाईन केलेले नसतात. या प्रकारचा हल्ला HR आणि वित्त कर्मचाऱ्यांना लक्ष्य करतो आणि संस्थेच्या कर्मचाऱ्यांबद्दल संवेदनशील माहिती चोरण्याचा प्रयत्न करतो. नेक्स्ट इज डाटा ब्रीचेस. A data breach is an incident where information is stolen or taken from a system without the knowledge or authorization of the system owner. A small company or a large organization may suffer a data breach. Stolen data may involve sensitive, proprietary, or confidential information such as credit card numbers, customer data, trade secrets, or matters of national security. The effect brought on by a data breach can come in the form of damage to the target company's reputation due to perceived betrayal of trust. Victims and their customers may also suffer financial losses should related record be part of the information stolen. जानेवारी 2005 आणि एप्रिल 2015 दरम्यान नोंदवलेल्या डेटा उल्लंघनांच्या घटनांच्या संख्येवर आधारित वैयक्तिकरित्या ओळखण्यायोग्य माहिती PII हा सर्वात जास्त चोरीला रेकॉर्ड प्रकार होता, तर आर्थिक डेटा दुसऱ्या क्रमांकावर होता. बहुतेक डेटा उल्लंघनांचे श्रेय हॅकिंग किंवा मालवेअर हल्ल्यांना दिले जाते. इतर वारंवार पाहिल्या जाणाऱ्या उल्लंघन पद्धतींमध्ये काही गोष्टींचा समावेश होतो. फर्स्ट इज इनसाइडर लीक. एक विश्वासू व्यक्ती किंवा ऍक्सेस विषयाधारित असलेली व्यक्ती डेटा चोरते. पेमेंट कार्ड फसवणूक. फिजिकल स्कीमिंग उपकरणे वापरून पेमेंट कार्ड डेटा चोरीला जातो. तोटा किंवा चोरी. पोर्टेबल ड्राईव्ह, लॅपटॉप, ऑफिस, कम्प्युटर, फाईल्स आणि इतर भौतिक गुणधर्म हरवले किंवा चोरीला जातात. अनपेक्षित प्रकटीकरण. चुकांमुळे किंवा निष्काळजीपणामुळे संवेदनशील डेटा उघड होतो.
नंतर अज्ञात, काही प्रकारांमध्ये वास्तविक उल्लंघन पद्धत अज्ञात किंवा अज्ञात असते. डेटा भंगाचे काही टप्पे आहेत. फर्स्ट इज संशोधन. हल्लेखोर लक्ष निवडल्यानंतर शोषणासाठी कमकुवतपणा शोधतो. कर्मचारी, सिस्टीम किंवा नेटवर्क यामध्ये हल्लेखोराच्या भागावर दीर्घकाळ संशोधन करणे आवश्यक आहे आणि कंपनीकडे कोणत्या प्रकारच्या पायाभूत सुविधा आहेत हे शोधण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया प्रोफाईलचा पाठलाग करणे समाविष्ट आहे. नेक्स्ट इज हल्ला. लक्ष्याच्या कमकुवतेला व्यापून आक्रमणकर्ता नेटवर्क आधारित किंवा सामाजिक हल्ल्यांद्वारे प्रारंभिक संपर्क साधतो. नेटवर्क आधारित हल्ल्यात आक्रमणकर्ता उल्लंघनांसह प्रवृत्त करण्यासाठी लक्ष्याच्या पायाभूत सुविधांमधील कमकुवतेचा शोषण करतो. या कमकुवतांमध्ये एसक्यूएल इंजेक्शन, असुरक्षिततेचे शोषण आणि किंवा सत्र अपहरण यांचा समावेश असू शकतो. परंतु ते इतकेच मर्यादित नाही. सामाजिक हल्ल्यात आक्रमणकर्ता लक्ष्य नेटवर्कमध्ये घुसखोरी करण्यासाठी सामाजिक अभियांत्रिक युक्त्या वापरतो. यामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याला पाठवलेला दुर्भावनापूर्ण तयार केलेला ईमेल त्या विशिष्ट कर्मचाऱ्याचे लक्ष वेधून घेण्यासाठी तयार केलेला असू शकतो. ईमेल माहितीसाठी फिश करू शकते. प्रेक्षकाला वैयक्तिक डेटा पुरवण्यात वाचकांना फसवू शकते किंवा डाउनलोड केल्यावर कार्यान्वित करण्यासाठी मालवेअर संलग्न सेटसह येऊ शकते. नेक्स्ट इज बिटकॉइन पॉप्युलॅरिटी. Digital currency Bitcoin, known for its volatility, has bounced back strongly in 2020 after it suffered a several crash in 2018. Since mid-March last year, the digital currency has surged roughly 800%. Here are few reasons behind Bitcoin's sharp rise. First is Bitcoin हे जानेवारी 2009 मध्ये तयार करण्यात आलेले विकेंद्रित डिजिटल चलन आहे. हे रहस्यमय आणि टोपण नाव असलेल्या सातोशी नाकामोटाच्या श्वेतपत्रिकेत मांडलेल्या कल्पनांचे अनुसरण करते. तंत्रज्ञानाची निर्मिती करणाऱ्या व्यक्ती किंवा व्यक्तींची ओळख अद्याप एक गूढ आहे. बिटकॉइन पारंपरिक ऑनलाईन पेमेंट यंत्रणेपेक्षा कमी व्यवहार शुल्काचे वचन देते आणि सरकारने जारी केलेल्या चलनांच्या विपरीत ते विकेंद्रित प्राधिकरणांमध्ये चालवले जाते. बिटकॉइनला क्रिप्टोकरन्सीचा एक प्रकार म्हणून ओळखले जाते कारण ते सुरक्षित ठेवण्यासाठी क्रिप्टोग्राफी वापरते. कोणतेही भौतिक बिटकॉइन्स नाहीत, फक्त सार्वजनिक खातेवहीवर शिल्लक ठेवलेली असतात ज्यात प्रत्येकाला पारदर्शक प्रवेश असतो. जरी प्रत्येक रेकॉर्ड इन्क्रिप्ट केलेले असते, सर्व बिटकॉइन व्यवहार खाणकाम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रक्रियेद्वारे मोठ्या प्रमाणावर संगणकीय शक्तीद्वारे सत्यापित केले जाते. बिटकॉइन कोणत्याही बँका किंवा सरकारद्वारे जारी केले जात नाही किंवा समर्थित नाही किंवा वैयक्तिक बिटकॉइन एक कमोडिटी म्हणून मौल्यवान नाही. जगाच्या बहुतेक भागांमध्ये ते कायदेशीर निविदा नसतानाही बिटकॉइन खूप लोकप्रिय आहे आणि त्याने 100 क्रिप्टोकरन्सी लॉन्च करण्यास चालना दिली आहे, ज्यांना एकत्रितपणे अल्टकॉइन्स म्हणून संबोधले जाते. जेव्हा व्यापार केला जातो तेव्हा बिटकॉइनला सामान्य BTC असे संक्षेप केले जाते. 2009 मध्ये लॉन्च केलेले बिटकॉइन ही बाजार भांडवलानुसार जगातील सर्वात मोठी क्रिप्टोकरन्सी होती. फियाट चलनाच्या विपरीत ब्लॉकचेन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विकेंद्रीकृत खातेवही प्रणालीच्या वापराने बिटकॉइन तयार, वितरित, व्यापार आणि संग्रहित केले जाते. मूल्याचे भांडार म्हणून बिटकॉइनचा इतिहास अशांत आहे. त्याच्या तुलनेने कमी आयुर्मानात ते बूम आणि बस्टरच्या अनेक चक्रांमधून गेले आहे. नेक्स्ट इज क्रिप्टोजॅकिंग. Cryptojacking is a type of cybercrime where a criminal secretly uses a victim's computing power to generate cryptocurrency. This usually occurs when the victim unwittingly installs a program with the malicious scripts which allow the criminal to access their computer or other internet connected device. For example, by clicking on an unknown link in an email or visiting an infected website, programs called coin miners are then used by the criminals to create or mine cryptocurrencies. As they are digital currencies, only computer programs and computing power are needed to create cryptocurrencies. The type of cryptocurrency we see primarily mined on personal computers is called Monero. Then why is this a concern? Cryptojacking might seem like a harmless crime, since the only thing stolen is the power of the victim computer. But the use of computing power for this criminal purpose is done without the knowledge or consent of the victim.
For the benefit of the criminal who is illegally creating currency, as a large number of infected devices generates a huge amount of cryptocurrency. Cyber criminals see this as a lucrative crime. The primary impact of cryptojacking is performance related, through it can also increase cost for the individuals and businesses affected because coin mining uses high levels of electricity and computing power. Then signs you could be a victim of cryptojacking. First is a noticeable slowdown in device performance. Second, overheating of batteries on device shutting down due to lack of available processing power, reduction in productivity of your device or router, unexpected increases in electricity cost. Then what is prevention tips? Continuously monitor resources on your computer, processing speed, power uses. Use browser extensions that are designed to block coin mining. Then use more privacy focused ad blockers. Install the latest software updates and patches for your operating system and all applications, especially those concerning web browsers. Block pages that are known to deliver cryptojacking scripts. क्रिप्टोजॅकिंग हा सायबर गुन्ह्यांचा एक प्रकार आहे, जिथे गुन्हेगार गुप्तपणे क्रिप्टोकरन्सी निर्माण करण्यासाठी पीडिताची संगणकीय शक्ती वापरतो. हे सहसा उद्भवते जेव्हा पीडित व्यक्ती नकळतपणे दुर्भावनापूर्वक स्क्रिप्टसह प्रोग्राम स्थापित करतो, ज्यामुळे सायबर गुन्हेगारांना त्यांच्या संगणकावर किंवा इतर इंटरनेट कनेक्टेड डिव्हाइसवर प्रवेश करण्यासाठी परवानगी मिळते. उदाहरणार्थ, ईमेल मधील अज्ञात लिंकवर क्लिक करून किंवा संक्रमित वेबसाईटला भेट देऊन कॉइन मायनर्स नावाचे प्रोग्राम नंतर गुन्हेगार क्रिप्टोकरन्सी किंवा माइन तयार करण्यासाठी वापरतात. ती डिजिटल चलने असल्याने क्रिप्टोकरन्सी तयार करण्यासाठी फक्त संगणक प्रोग्राम आणि संगणकीय शक्ती आवश्यक असते. क्रिप्टोकरन्सीचा प्रकार आपण प्रामुख्याने वैयक्तिक संगणकावर उत्खनन केलेला पाहतो, त्यालाच मोनेरो म्हणतात. तुम्ही क्रिप्टोजॅकिंगला बळी पडण्याची काही चिन्हे आहेत. डिव्हाइस कार्यप्रदर्शनात लक्षणीय मंदी दिसते. डिव्हाइसेसवरील बॅटरीची ओव्हरहीटिंग होते. उपलब्ध प्रक्रिया शक्तीच्या अभावामुळे उपकरणे बंद होतात. क्रिप्टोजॅकिंग स्क्रिप्ट वितरित करण्यासाठी ओळखली जाणारी पृष्ठे ब्लॉक करतात. देन यूज अ गुड सायबर सिक्युरिटी प्रोग्राम. एक चांगला सायबर सुरक्षा प्रोग्राम यूज करा. कॅस्परस्की टोटल सिक्युरिटी सारखा सर्वसमावेशक सायबर सुरक्षा कार्यक्रम संपूर्ण बोर्डावरील धोके शोधण्यास मदत करते आणि क्रिप्टोजॅकिंग मालवेअर संरक्षण प्रदान करू शकते. इतर सर्व मालवेअर सावधगिरीप्रमाणे तुम्ही बळी पडण्यापूर्वी सुरक्षा स्थापित करणे अधिक चांगले आहे. तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीमसाठी आणि सर्व ऍप्लिकेशनसाठी विशेषतः वेब ब्राउझरशी संबंधित नवीनतम सॉफ्टवेअर अपडेट्स आणि पॅचेस इन्स्टॉल करणे देखील चांगला सराव आहे. सायबर गुन्हेगार सतत कोड बदलत असतात आणि तुमच्या संगणक प्रणालीवर अपडेटेड स्क्रिप्ट्स एम्बेड करण्यासाठी नवीन वितरण पद्धती आणत असतात. सक्रिय राहणे आणि नवीनतम सायबर सुरक्षा धोक्यांच्या शीर्षस्थानी राहणे आपल्याला आपल्या नेटवर्क आणि उपकरणांवर क्रिप्टोजॅकिंग शोधण्यात आणि इतर प्रकारच्या सायबर सुरक्षा धोक्यांना टाळण्यात मदत करू शकते. क्रिप्टोजॅकिंग अवरोधित करण्यासाठी डिझाईन केलेले ब्राउझर वापरतात. क्रिप्टोजॅकिंग स्क्रिप्ट अनेकदा वेब ब्राउझरमध्ये तैनात केल्या जातात. मायनर ब्लॉक, नो कॉइन आणि अँटी मायनर सारख्या वेबवर क्रिप्टोजॅकर्सना ब्लॉक करण्यासाठी तुम्ही विशेष ब्राउझर विस्तार वापरू शकता. ते काही लोकप्रिय ब्राउझर्समध्ये विस्तारित म्हणून स्थापित करतात. जावा स्क्रिप्ट अक्षम करतात. ऑनलाईन ब्राउज करताना जावा स्क्रिप्ट अक्षम केल्याने क्रिप्टोजॅकिंग कोड तुमच्या संगणकाला संक्रमित होण्यापासून रोखू शकतो. जर ते ड्राइव्ह बाय क्रिप्टोजॅकिंग मध्ये व्यत्यय आणत असेल तर हे आपल्याला आवश्यक असलेली कार्ये वापरण्यापासून देखील अवरोधित करू शकते. क्रिप्टोजॅकिंग हा तुलनेने निरुपद्रवी गुन्ह्यासारखा वाटू शकतो, कारण चोरलेली ही एकमेव गोष्ट पीडिताच्या संगणकाची शक्ती आहे. परंतु या गुन्हेगारी हेतूसाठी संगणकीय शक्तीचा वापर पीडित व्यक्तीच्या माहितीशिवाय किंवा संमतीशिवाय बेकायदेशीरपणे चलन निर्माण करणाऱ्या गुन्हेगारांच्या फायद्यासाठी केला जातो. जोखीम कमी करण्यासाठी आणि तुमच्या सर्व उपकरणांवर विश्वसनीय सायबर सुरक्षा किंवा इंटरनेट सुरक्षा स्थापित करण्यासाठी चांगल्या सायबर सुरक्षा पद्धतीचे पालन करण्याची गरज आहे. नेक्स्ट इज सायबर अटॅक्स.
A targeted attack refers to a type of threat in which threat actors actively pursue and compromise a target entity's infrastructure while maintaining anonymity. These attackers have a certain level of expertise and have sufficient resources to conduct their schemes over a long-term period. They can adapt, adjust, or improve their attacks to counter their victims' defenses. दुर्भावनायुक्त ईमेल, तडजोड किंवा दुर्भावनायुक्त साइट्स, शोषण आणि मालवेअर यांसारख्या पारंपरिक ऑनलाईन धमक्यांमध्ये आढळणाऱ्या समान पद्धती लक्षित हल्ले सहसा वापरतात. लक्षित हल्ले पारंपरिक ऑनलाईन धोक्यांपेक्षा अनेक प्रकारे वेगळे असतात. लक्षित हल्ले सामान्यत मोहिमा म्हणून आयोजित केले जातात. एपीटी बहुतेक वेळा मोहिमांमध्ये आयोजित केल्या जातात. कालांतराने लक्ष्याच्या नेटवर्कमधील अधिक खोलवर जाण्यासाठी अयशस्वी आणि यशस्वी प्रयत्नांची मालिका आणि अशा प्रकारे त्या वेगळ्या घटना असतात. आक्रमणकर्ते अनेकदा त्यांच्या लक्ष्य क्षेत्राच्या स्वरूपावर अवलंबून त्यांच्या पद्धती सानुकूलित सुधारित करतात. अंमलबजावणी केलेल्या कोणत्याही सुरक्षा उपायांना टाळतात. देन व्हॉट इज फेजेस ऑफ टार्गेट अटॅक्स? बुद्धिमत्ता गोळा करणे म्हणजे धमकी देणारे कलाकार त्यांचे हल्ले करण्यासाठी त्यांच्या लक्षावधीत सार्वजनिकपणे उपलब्ध माहिती ओळखतात आणि गोळा करतात. या सुरुवातीच्या टप्प्याचे उद्दिष्ट केवळ उद्दिष्टाच्या आयटी वातावरणावरच नव्हे तर त्याच्या संघटनात्मक रचनेवर देखील धोरणात्मक माहिती मिळवणे जाते. संकलित केलेली माहिती व्यवसाय अनुप्रयोग आणि सॉफ्टवेअर पासून एंटरप्राइज वापरत असलेल्या भूमिका आणि नातेसंबंधापर्यंत असू शकते. हा टप्पा सामाजिक अभियांत्रिक तंत्राचा देखील वापर करतो, जे अलीकडील घटना, कार्यसंबंधित समस्या किंवा चिंता आणि इच्छित लक्ष्यासाठी स्वास्थ्य असलेले इतर क्षेत्रांचा फायदा घेतात. एंट्री पॉइंट धमकी देणारे लक्ष्याच्या पायाभूत सुविधांमध्ये घुसखोरी करण्यासाठी विविध पद्धतीने वापरू शकतात. सामान्य पद्धतींमध्ये स्पियर फिशिंग, ईमेल, 0 दिवस किंवा सॉफ्टवेअर शोषण आणि वॉटरिंग होल तंत्रांचा समावेश होतो. आक्रमणकर्ते इन्स्टंट मेसेजिंग आणि सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्मचा वापर करून टार्गेट्सना एका लिंकवर क्लिक करण्यासाठी किंवा मालवेअर डाउनलोड करण्यासाठी आकर्षित करतात. अखेरीस लक्ष्याची कनेक्शन स्थापित करणे प्राप्त केले जाते. कमांड अँड कंट्रोल. सुरक्षेचा भंग झाल्यानंतर धमकी देणारे सतत मालवेअरशी संपर्क साधतात, एकतर दुर्भावनापूर्ण दिनचर्या घालवण्यासाठी किंवा कंपनीच्या नेटवर्कमध्ये माहिती गोळा करण्यासाठी, हा संवाद लपवण्यासाठी आणि त्यांच्या हालचाली रडार खाली ठेवण्यासाठी धोक्याचे यंत्र वापरतात. बाजूकडील हालचाली नेटवर्कमध्ये आल्यानंतर धमकी देणारे मुख्य माहिती मिळवण्यासाठी किंवा इतर मौल्यवान प्रणालींना संक्रमित करण्यासाठी संपूर्ण नेटवर्कमध्ये बाजूने फिरतात. मालमत्ता डेटा शोध. भविष्याच्या डेटा इन्क्रिप्शनसाठी उल्लेखनीय मालमत्ता किंवा डेटा निर्धारित केला जातो आणि वेगळा केला जातो. धमकी देणाऱ्या कलाकारांना प्रदेशमध्ये प्रवेश असतो ज्यात मौल्यवान माहिती आणि उल्लेखनीय मालमत्ता असते. हा डेटा नंतर ओळखला जातो आणि रिमोट ऍक्सेस ट्रोजन RATS आणि कायदेशीर साधनांद्वारे हस्तांतरित केला जातो. या स्टेजमध्ये वापरलेले संभाव्य तंत्र कदाचित वेगवेगळ्या डिरेक्टरीमध्ये फाईल सूची परत पाठवत असेल, जेणेकरून आक्रमणकर्ते काय मौल्यवान आहे ते ओळखू शकतील. एका लक्षित हल्ला यशस्वी झाला आणि डेटा इन्क्रिप्शन स्टेज पर्यंत पोहोचला की आक्रमणकर्त्याला डेटा काढणे कठीण नसते. जरी लक्षित हल्ले विशेषतः ग्राहकांना लक्ष्य करण्यासाठी ज्ञात नसले तरी लक्ष्य व्यवसाय क्षेत्रांमध्ये घुसखोरी झाल्यानंतर त्यांचा डेटा देखील धोकादायक असतो. परिणामी असे हल्ले यशस्वी झाल्यास कंपनीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. इन्क्रिप्टेड कम्युनिकेशन प्लॅटफॉर्म. इन्क्रिप्टेड मेसेजिंग ते काय आहे, तुम्ही ते का वापरावे आणि सर्वोत्तम ऍप्स कोणते आहेत याबद्दल आपण बघणार आहोत. इन्क्रिप्टेड मेसेजिंग ऍप्स तुमची सुरक्षा आणि गोपनीयता वाढवू शकतात. या नॅशनल सिक्युरिटी एजन्सी NSA युनायटेड स्टेटमधील नागरिकांनी हेरगिरी करत असणाऱ्या आजच्या जगात आणि युनायटेड किंगडमला इंटरनेट सेवा प्रदात्यांनी त्यांच्या ग्राहकांच्या ऑनलाईन क्रियाकलापांची नोंद करणे आवश्यक आहे. सुरक्षित कूटबद्ध संदेश पाठवणे पूर्वीपेक्षा अधिक महत्वाचे आहे. तुम्ही तुमच्या वायरलेस वाहक काय ऑफर करत असल्यासारखे मानक कर्स आणि तुमच्या सरकारकडून इन्क्रिप्टेड मेसेजिंग म्हणजे काय आणि ते कसे कार्य करते. इन्क्रिप्टिंग मेसेजिंग सुरक्षित मेसेजिंग म्हणूनही ओळखले जाते. वापरकर्ता
ते वापरकर्ता मजकूर संदेशनासाठी मेसेजिंग कोणालाही फोन कॉलसाठी तसेच ऍप्स वापरून पाठवल्या जाणाऱ्या फाईलसाठी एंड टू एंड इन्क्रिप्शन देखील करतात. तुम्ही आता शाळेत असताना तुमच्या शाळेतील मित्रांना गुप्त संदेश पाठवण्यासाठी इन्क्रिप्शनचा मूलभूत प्रकार वापरला असेल. कदाचित तुम्ही A=18, B=23, CS25 सारखा इन्क्रिप्टेड कोड वापरला असेल. आजच्या सुरक्षित मेसेजिंग ऍपमध्ये वापरलेले इन्क्रिप्शन तुम्ही ग्रेड स्कूलमध्ये वापरलेले कोणत्याही गुप्त कोडपेक्षा खूपच क्लिष्ट आणि सुरक्षित आहे. तरीही सिद्धांत त्याच्या मुळांमध्ये समान आहेत. आधुनिक डेटा इन्क्रिप्शन चिन्हे दिसत असलेल्या माहितीमध्ये रूपांतरित करण्यासाठी सायफर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अल्गोरिदमचा वापर करते. कूटबद्ध केलेली माहिती अशा कोणासाठीही वाचता येत नाही. त्यांना माहिती डिक्रिप्ट करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विशेष की मध्ये प्रवेश नाही, जेणेकरून ते वाचनीय असेल. इन्क्रिप्शनच्या दोन आधुनिक पद्धती म्हणजे सार्वजनिक की आणि खाजगी की. इन्क्रिप्शनच्या या दोन पद्धती सारख्याच असल्या तरी त्या दोन्ही वापरकर्त्यांना बाहेरील लोकांच्या नजरेपासून लपवण्यासाठी डेटा कूटबद्ध करण्यासाठी परवानगी देतात आणि नंतर अधिकृत पक्षाद्वारे पाहण्यासाठी ते डिक्रिप्ट करण्यासाठी परवानगी देतात. तरीही ते प्रक्रियेमध्ये सामील असलेल्या पायऱ्या कशा पार पाडतात त्यामध्ये ते भिन्न आहेत. सार्वजनिक की इन्क्रिप्शन. सार्वजनिक की इन्क्रिप्शन वापरकर्त्यांच्या सार्वजनिक कीचा वापर करते. सार्वजनिक कीशी गणितीयपणे जुळणारी खाजगी की त्यानंतर वापरकर्ता सार्वजनिक कीसह कूटबद्ध केलेला संदेश पाठवू शकतो, जो नंतर प्राप्तकर्त्याद्वारे त्यांच्या जुळणारी खाजगी किंवा वापरून डिक्रिप्ट केला जातो. देन खाजगी की इन्क्रिप्शन. खाजगी की सिमेट्रिक इन्क्रिप्शन पद्धत सार्वजनिक की पद्धती सारखीच आहे, कारण माहिती इनकोड आणि डिकोड करण्यासाठी दोन की अजूनही आवश्यक आहेत. तथापि खाजगी की इन्क्रिप्शन पद्धत वापरताना दोन्ही की मुळात सारख्याच असतात. याचा अर्थ दोन्ही पक्षांना माहिती इन्क्रिप्ट आणि किंवा डिक्रिप्ट करण्याची परवानगी आहे. तुम्ही संवेदनशील वैयक्तिक आणि व्यावसायिक माहिती पाहण्याचा कोणताही व्यवसाय नसलेल्या लोकांकडून संदेश आणि इतर माहितीचे संरक्षण करण्यासाठी दोन्ही पद्धती कार्यक्षम मार्ग बनवतात. तुम्ही सध्या एखादी वापरत नसल्यास पुढील नंतरचा विभाग मी इन्क्रिप्टेड मेसेजचा ऍप वापरतो. चर्चेच्या या टप्प्यावर आपण कदाचित विचार करत असाल की इन्क्रिप्टेड मेसेजिंग थोडेसे क्लिष्ट वाटते. तुमच्यासाठी फक्त तुमच्या संगणकावर किंवा मोबाईल डिव्हाइसवर योग्य ऍप डाउनलोड आणि इन्स्टॉल करण्यासाठी आणि ते वापरणे सुरू करण्यासाठी आवश्यक आहे. खरं तर तुम्ही कदाचित आधी इन्क्रिप्ट मेसेजिंग ऍप वापरत असाल आणि तुम्हाला त्याची माहितीही नसेल. तुम्ही iOS किंवा Mac OS वापरकर्ता असल्यास तुम्ही बहुधा दोन्ही ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये समावेश असलेले मेसेजेस ऍप वापरता. मेसेजेस ऍप वापरकर्त्याच्या मेसेजना डोळ्यांपासून वाचवण्यासाठी एंड टू एंड इन्क्रिप्शन वापरते. इन्क्रिप्टेड मेसेजिंग ऍप वापरणे किती सोपे असू शकते याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. अँड्रॉइड, iOS, Mac OS आणि विंडोज वापरकर्ते देखील त्यांच्या मित्रांना आणि कुटुंबियांना संदेश पाठवण्यासाठी आणि प्राप्त करण्यासाठी व्हॉट्सअप वापरत असतील. Next is DDoS attack. A distributed denial of service attack is a malicious attempt to disrupt the normal traffic of targeted server, service or network by overwhelming the target or its surrounding infrastructure with a flood of internet traffic. DDoS attacks achieve effectiveness by utilizing multiple compromised computer systems as the sources of attack traffic. Exploited machines can include computers and other network resources such as IoT device. From a high-level, DDoS attack is like an unexpected traffic jam, clogging up the highway, preventing regular traffic from arriving at its destination. Then how does a DDoS attack work? या नेटवर्कमध्ये संगणक आणि इतर उपकरणे जसे की IoT उपकरणे असतात, ज्यांना मालवेअरची लागण झाली आहे, ज्यामुळे त्यांना आक्रमणकर्त्याद्वारे दूरस्थपणे नियंत्रित करता येते. या वैयक्तिक उपकरणांना बॉट्स किंवा झोंबी म्हणून संबोधले जाते आणि बॉट्सच्या गटाला बोटनेट म्हणतात. एकदा बोटनेट स्थापित झाल्यानंतर आक्रमणकर्ता प्रत्येक बॉटला दुरुस्त सूचना पाठवून हल्ला निर्देशित करण्यात सक्षम असतो. जेव्हा एखाद्या बळीचा सर्व्हर किंवा नेटवर्क बोटनेटद्वारे लक्ष्य केले जाते, तेव्हा प्रत्येक बॉट लक्ष्याच्या IP पत्त्यावर विनंत्या पाठवतो, ज्यामुळे सर्व्हर किंवा नेटवर्क भारावून जाण्याची शक्यता असते. परिणामी सामान्य रहदारीला सेवा नाकारली जाते, कारण प्रत्येक बॉट एक कायदेशीर इंटरनेट डिव्हाइस आहे
आक्रमक रहदारी सामान्य रहदारीपासून वेगळे करणे कठीण होऊ शकते. देन DDoS हल्ला कसा ओळखायचा? DDoS हल्ल्याचे सर्वात स्पष्ट लक्षण म्हणजे साईट किंवा सेवा अचानक मंद होणे किंवा अनुपलब्ध होणे. परंतु अनेक कारणांमुळे ट्रॅफिकमध्ये अशी कायदेशीर वाढ, समान कार्यप्रदर्शन समस्या निर्माण होऊ शकते. सामान्यत ट्रॅफिक अनालिस्ट टूल्स तुम्हाला DDoS हल्ल्यांची यांपैकी काही स्पष्ट चिन्हे शोधण्यास मदत करू शकतात. एकाच IP पत्त्यावरून किंवा IP श्रेणीतून उद्भवणारी संशयास्पद वाहतूक, डिव्हाइस प्रकार, भौगोलिक स्थान किंवा वेब ब्राउझर आवृत्ती यासारखी एकल वर्तवणूक प्रोफाईल शेअर करणाऱ्या वापरकर्त्याकडून रविवारीचा पूर येणे, एकाच पानावर किंवा एंटर पॉइंटच्या विनंत्यांची अस्पष्ट वाढ, विचित्र रहदारीचे नमुने जसे की दिवसाच्या विषम तासांमध्ये वाढणे किंवा अनैसर्गिक वाटणारे नमुने. DDoS हल्ल्याची इतर अधिक विशिष्ट चिन्हे आहेत जी हल्ल्याच्या प्रकारानुसार बदलू शकतात. विविध प्रकारे DDoS हल्ले नेटवर्क कनेक्शनच्या वेगवेगळ्या घटनांना लक्ष्य करतात. भिन्न DDoS हल्ले कसे कार्य करतात हे समजून घेण्यासाठी नेटवर्क कनेक्शन कसे केले जाते हे आधी जाणून घेतले पाहिजे. इंटरनेटवरील नेटवर्क कनेक्शन अनेक भिन्न गट किंवा स्तर बनवलेले असतात. जमिनीपासून घर बांधण्याप्रमाणे मॉडेलमधील प्रत्येक थराचा उद्देश वेगळा असतो. जवळपास सर्व DDoS हल्ल्यांमध्ये टार्गेट डिव्हाइस किंवा रहदारी असलेल्या नेटवर्कचा समावेश असतो. हल्ले 3 श्रेणींमध्ये विभागले जाऊ शकतात. आक्रमणकर्ता लक्ष्याद्वारे घेतलेल्या काउंटर उपायांना प्रतिसाद देण्यासाठी एक किंवा अधिक भिन्न आक्रमण वेक्टर किंवा सायकल हल्ला वेक्टर वापरू शकतो. देन हल्ल्याचे ध्येय काही वेळा लेयर 7 DDoS हल्ला म्हणून संबोधले जाते. OSI मॉडेलच्या 7व्या लेयरच्या संदर्भात या हल्ल्यांचे उद्दिष्ट सेवा नाकारण्यासाठी लक्ष्याची संसाधने संपवणे हे आहे. हल्ले त्या लेयरच्या लक्ष्य करतात जेथे सर्व्हरवर वेब पृष्ठे तयार केली जातात आणि HTTP विनंत्यांना प्रतिसाद करून म्हणून वितरित केली जातात. एकच HTTP विनंती क्लायंटच्या बाजूने कार्यान्वित करण्यासाठी संगणकीयदृष्ट्या स्वस्त आहे, परंतु लक्ष्य सर्व्हरला प्रतिसाद देणे महाग असू शकते कारण सर्व्हर बऱ्याचदा एकाधिक फायली लोड करतो आणि वेब पृष्ठ तयार करण्यासाठी डेटाबेस क्वेरी चालवतो. लेयर 7 हल्ल्यांपासून बचाव करणे कठीण आहे कारण कायदेशीर रहदारीपासून दुर्भावनायुक्त रहदारी वेगळे करणे कठीण आहे. नेक्स्ट इज सोशल इंजिनिअरिंग. व्हॉट इज सोशल इंजिनिअरिंग? Social engineering is the term used for a broad range of malicious activities accomplished through human interaction. It uses psychological manipulation to trick users into making security mistakes or giving away sensitive information. Social engineering attacks happen in one or more steps. A perpetrator first investigates the intended victim to gather necessary background information such as potential points of entry and weak security protocol needed to proceed with the attack. Then the attacker moves to gain the victim trust and provide stimuli for subsequent actions that break security practices such as relaying sensitive information or granting access to critical resources. Social engineering attacks techniques सामाजिक अभियांत्रिक हल्ले अनेक वेगवेगळ्या स्वरूपात येतात आणि जिथे मानवी परस्पर संवाद गुंतलेला असतो तिथे ते केले जाऊ शकतात. डिजिटल सामाजिक अभियांत्रिक हल्ल्यांचे 5 प्रकार पडतात. पहिला आमिष दाखवणे. त्याच्या नावाप्रमाणेच आमिषाचे हल्ले बळीचा लोभ किंवा कुतूहल निर्माण करण्यासाठी खोटे वचन वापरतात. ते वापरकर्त्यांना अशा सापळ्यात अडकवतात जे त्यांची वैयक्तिक माहिती चोरतात किंवा त्यांच्या सिस्टीमला मालवेअरने फसवतात. आमिषाचा सर्वात निंदनीय प्रकार मालवेअर पसरवण्यासाठी भौतिक माध्यमांचा वापर करतो. उदाहरणार्थ हल्लेखोर आमिष सोडतात सामान्यत मालवेअर संक्रमित फ्लॅश ड्राईव्ह स्पष्ट भागात जिथे संभाव्य बळी त्यांना पाहण्याची खात्री असते. उदाहरणार्थ बाथरूम, लिफ्ट, लक्षणीय कंपनीचे पार्किंग लॉट. आमिषाचा एक अस्सल देखावा आहे जसे की ते कंपनीच्या वेतन सूची म्हणून सादर करणारे लेबल. पीडित कुतूहलाने आमिष घेतात आणि ते कामाच्या किंवा घरातील संगणकात घालतात. परिणामी सिस्टीमवर स्वयंचलित मालवेअर इन्स्टॉलेशन होते. आमिष घोटाळे भौतिक जगात केले जाणे आवश्यक नाही. आमिषाच्या ऑनलाईन प्रकारांमध्ये मोहक जाहिरात असतात ज्या दुर्भावनापूर्ण साइट्स कडे नेतात आणि वापरकर्त्यांना मालवेअर संक्रमित अनुप्रयोग डाउनलोड करण्यास प्रोत्साहित करतात. स्केअरवेअर मध्ये पीडितांना खोटे अलार्म आणि काल्पनिक धमक्यांचा भडीमार होतो. वापरकर्त्यांना त्यांची प्रणाली मालवेअरने संक्रमित आहे असे वाटवून फसवले जाते. त्यांना असे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्यास प्रवृत्त केले जाते
ज्याच्या कोणत्याही वास्तविक फायदा नाही किंवा ते स्वतःच मालवेअर आहे. स्केअरवेअरला फसवणूक सॉफ्टवेअर, रॉक स्कॅनर सॉफ्टवेअर आणि फसवणूक असे देखील संबोधले जाते. वेब सर्फिंग करताना तुमच्या ब्राउझरमध्ये कायदेशीर दिसणारे पॉपअप बॅनर तुमचा संगणक हानिकारक स्पायवेअर प्रोग्राम्सने संक्रमित होऊ शकतो. स्केअरवेअर देखील स्पॅम ईमेलद्वारे वितरित केले जाते, जे बोगस चेतावणी देते किंवा वापरकर्त्यांना हानिकारक सेवा खरेदी करण्यासाठी ऑफर देते. हल्लेखोर सहसा सहकर्मचारी, पोलीस, बँक आणि कर अधिकारी किंवा इतर व्यक्ती ज्यांना जाणण्याचा अधिकार आहे अशांशी तोयतागिरी करून त्यांच्या पीडितासोबत विश्वास प्रस्थापित करून सुरुवात करतो. बहाणा करणारा प्रश्न विचारतो जे उघडपणे पीडित व्यक्तीच्या ओळखीची पुष्टी करण्यासाठी आवश्यक असतात, ज्यामध्ये ते महत्वाचे वैयक्तिक डेटा गोळा करतात. सामाजिक सुरक्षा क्रमांक, वैयक्तिक पत्ते आणि फोन नंबर, फोन रेकॉर्ड, कर्मचारी सुट्टीच्या तारखा, बँक रेकॉर्ड आणि अगदी भौतिक वनस्पतीशी संबंधित सुरक्षा माहिती यासारख्या सर्व प्रकारची प्रासंगिक माहिती आणि रेकॉर्ड या घोटाळ्याचा वापर करून गोळा केले जातात. Next is RDP attack. A remote desktop protocol attack is a type of data breach which occurs via users remote desktop protocol or RDP. An RDP allows one computer to connect to another or a network without direct contact. This has become something of a necessity over the past year as more employees, including within the healthcare industry, work from home. No doubt, because of this, researchers have noticed a jump in cyber attacks that use RDP as an entry point. But how exactly do these attacks occur? And how can organizations protect their employees and their networks from such breaches? RDP यूज केसेस, रिमोट डेस्कटॉप कनेक्शन हे RDP सह विविध प्रोटोकॉलवर अवलंबून असते, ज्याचा वापर दुरुस्त डेस्कटॉप सेवांशी कनेक्ट करून विंडोज मध्ये लॉग इन करण्यासाठी केला जातो. हे 1995 मध्ये सायट्रिस द्वारे प्रथम शोधले गेले आणि 1998 मध्ये मायक्रोसॉफ्ट उत्पादनांमध्ये जोडले गेले. इतर प्रोटोकॉल अस्तित्वात आहेत. उदाहरणार्थ ऍपलची स्वतःची आवृत्ती आहे. RDP साधारणपणे विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमचा भाग म्हणून प्री इन्स्टॉल केले जाते. दैनंदिन कामासाठी रिमोट डेस्कटॉप आवश्यक असू शकतात. अनेक संस्था या तंत्राचा वापर करतात. प्रशासकांनी किंवा IT कर्मचारी समस्या निवारणासाठी प्रवेश करतात. कर्मचारी संस्थेशी संबंधित डेटामध्ये प्रवेश करतात. कर्मचारी घरून काम करण्यासाठी क्षमता. कोविड-19 साथीच्या रोगाने रिमोट वर्किंगची संकल्पना मांडली नाही, परंतु त्यामुळे किती कर्मचारी घरून काम करतात यात बदल झाला. सध्या जवळपास 5 दशलक्ष RDP सर्व्हर इंटरनेटच्या संपर्कात आहेत, जे साथीच्या आधारापूर्वीच्या तुलनेने 2 दशलक्षने वाढले आहेत. कोरोना व्हायरस सायबर अटॅक स्वतःचे संरक्षण कसे करावे? यापैकी बरेच वापरकर्ते, कर्मचारी आणि संस्था रिमोट कामासाठी नवीन आहेत. सायबर सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सुरक्षा प्रक्रियांचे पालन करण्याची आवश्यकता बहुतेकांना समजत नाही. सायबर गुन्हेगाराला कोणत्याही संस्थेत प्रवेश मिळवण्यासाठी फक्त एक असुरक्षित RDP लागतो. रिमोट डेस्कटॉप प्रोटोकॉल हल्ले. RDP ला सायबर असुरक्षिततेचा इतिहास आहे. फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन 2018 मध्ये RDP प्रवेश विकणाऱ्या गडद बाजारांना संबोधित करण्यासाठी एक चेतावणी देखील जारी केली. सायबर गुन्हेगार RDP ला सहज प्रवेश बिंदू मानतात. कमकुवत पासवर्ड धोरणे आणि चुकीच्या कॉन्फिगर केलेली एंड पॉइंट सुरक्षा यामध्ये मोठी भूमिका बजावतात. संबंधित मजबूत पासवर्ड धोरणासह ऑनलाईन सुरक्षा वाढतात. विश्लेषकांनी अहवाल दिला की RDP हल्ले ब्रूट फोर्स, क्रेडेन्शियल स्टफिंग आणि किंवा मालवेअर द्वारे होतात आणि बहुधा दुर्लक्षित असुरक्षता, मानवी त्रुटी, जसे आपण सर्व जाणतो की थकलेल्या किंवा तणावग्रस्त कर्मचाऱ्यांचे सहज शोषण केले जाते, विशेषतः ईमेल फिशिंग आणि सामाजिक अभियांत्रिकाद्वारे. नेक्स्ट इज सायबर थेफ्ट. Identity thieves makes a lot of money, a typical headline that we read almost every day. What is the true picture? It's not where an individual steals an identity, but the same individual using identity as a means to steal money. It is a faceless crime that leaves the victim financially and emotionally vulnerable. It is a crime that can happen to anyone and leaves the lives of its victim in shameless. The threat of identity theft is increasingly felt all over the world, and crime rate is an all-time high. A recent study conducted by the Federal Trade Commission (FTC) in 2003 suggested that about 9.3 million adults were victims of identity theft in any form of all over the world.
ऑक्सफर्ड डिक्शनरीनुसार ओळख चोरी म्हणजे क्रेडिट कार्ड आणि इतर वस्तू मिळवण्यासाठी किंवा व्यक्तीच्या बँक खात्यातून पैसे काढण्यासाठी दुसऱ्याचे नाव आणि वैयक्तिक माहिती वापरणे अशी व्याख्या दिली जाते. ओळख चोरी पीडित व्यक्तीच्या नावापेक्षा क्रेडिट कार्ड, कर्ज आणि इतर मौल्यवान वस्तू मिळवण्यासाठी पीडित व्यक्तीच्या तोयटागिरी करून केलेल्या संधीचा गुन्हा. जेव्हा एखादी व्यक्ती माहिती लोकांसाठी उपलब्ध असते, एखादी वैयक्तिक माहिती लोकांसाठी उपलब्ध असते किंवा महत्वाच्या मेल्सकडे लक्ष न देता किंवा पर्यवेक्षण न करता सोडले जाते, तेव्हा हे घडते. ओळख चोरी ही नवीन घटना नाही. इंटरनेट आणि कम्प्युटर अस्तित्वात आल्यापासून हा आपला समाजाचा एक भाग आहे. आजकाल सोशल नेटवर्किंग साइट्सवर मॅम आवाज येतो माझा? हा मॅम येतोय. तुमचा आवाज येत नाही. आजकाल ओके ओके. आजकाल सोशल नेटवर्किंग साइट्सवर असणे ही एक गरज बनली आहे आणि या प्लॅटफॉर्मवर उपस्थित न राहणे निषिद्ध मानले जाते. वापरकर्त्यासाठी त्याची खरी ओळख वापरणे ही एक सामान्य प्रथा बनली आहे परंतु यामुळे उधार घेतलेली ओळख वापरणारे टोपणनाव वापरकर्ते देखील वाढले आहेत. ओळख चोर खूप पैसे कमवतात. एक विशिष्ट मथळा जी आपण जवळजवळ दररोज वाचतो. खरे चित्र काय आहे? एखादी व्यक्ती ओळख चोरते असे नाही, तर तीच व्यक्ती पैसे चोरण्याचे साधन म्हणून ओळख वापरते. हा एक चेहरा नसलेला गुन्हा आहे ज्यामध्ये पीडितेला आर्थिक आणि भावनिक असुरक्षित बनते. हा असा गुन्हा आहे जो कोणावरही घडू शकतो आणि पीडितेचे कोणावरही घडू शकतो. ओळख चोरीचा धोका काही प्रकार आहेत. ओळख चोरीची विविध मूल्ये आहेत. ते प्रामुख्याने गुन्हेगारी ओळख चोरी, ओळख क्लोनिंग, वैद्यकीय ओळख चोरी, आर्थिक ओळख चोरी, सिंथेटिक ओळख चोरी, बाल ओळख चोरी आणि कर ओळख चोरी असे आहेत. पहिली गुन्हेगारी ओळख चोरी. अटकेच्या वेळी जेव्हा एखादी व्यक्ती फसवणूक करून स्वतःची पोलीस म्हणून ओळख पटवते, तेव्हा ती रक्कम गुन्हेगारी ओळख चोरी म्हणून ओळखली जाते. वैद्यकीय ओळख चोरी. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या ओळखीखाली वैद्यकीय सेवा मिळवण्यासाठी प्रयत्न करते, तेव्हा हे वैद्यकीय ओळख चोरीचे प्रमाण असते. आर्थिक ओळख चोरी ही सर्वात सामान्य ओळख चोरी. तेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची माहिती मिळवते आणि त्याचा वापर परतावा मिळवण्यासाठी करते, तेव्हा ही रक्कम कर ओळख चोरी म्हणून ओळखली जाते. या गुन्ह्यांमध्ये मुख्यतः बळी पडणारे वृद्ध, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि मुले आहेत. वडील सहसा अशा गुन्ह्यांना बळी पडतात कारण त्यांचा दुसरा विचार न करता सहजपणे विश्वास ठेवण्याची प्रवृत्ती असते. ते सामान्यत अधिक विनम्र आणि भोळे असतात. त्यांच्याकडे जास्त बचत असते. त्यांच्या आर्थिक गोष्टींवर नियमितपणे लक्ष ठेवत नाही. शिवाय त्यांना टेलिफोनिक संभाषणांवर किंवा ईमेलच्या उत्तरांद्वारे संवेदनशील महत्वाची माहिती प्रदान करण्यास सहज फसवले जाऊ शकते. या वैशिष्ट्यांमुळे ते या गुन्ह्यांना सहज बळी पडतात. मॅसेच्युसेट्स युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने एक मॅम आवाज येतोय का तुम्हाला? बहुतेक लोकांना हा मॅम येतोय. नेटवर्क इश्यू दिसतोय मॅडम. हा राहिलेला पार्ट आपण नेक्स्ट सेशन मध्ये घेऊया का? कारण 4 वेळा डिस्कनेक्शन झालेलं आहे. मॅम डन पण झालं माझा संपूर्ण. हो ठीक आहे. ते आयडेंटिफाय क्राईम जे आहे ते आपण थोडस पुढच्या शुक्रवारी रिवाइज करू मॅम, कारण तिथं थोडस नेटवर्क डिस्कनेक्शन ठीक झालं. आहे चालेल. आताच ठीक सेशन आहे आपण कंक्लूड करूया.
ओके ओके चालेल. येस, आज अंकिता साळुंखे मॅडम आले आणि आपल्याला लेटेस्ट ट्रेंड इन सायबर क्राईम आणि आयडेंटिफाय थेफ्ट अँड रिलेटेड क्राईम याविषयी मार्गदर्शन केलं. याबद्दल करिअर कट्टाच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच ऑनलाईन उपस्थित असणारे आपले सर्व विद्यार्थी, करिअर कट्टा समन्वयक, विभागीय समन्वयक, जिल्हा समन्वयक आणि ग्रामीण समन्वयक, त्याचबरोबर ऑनलाईन उपस्थित असणारे सर्व प्रेक्षक यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानते. आणि तुमचे या संदर्भातले जे काही क्वेश्चन्स असतील ते नक्कीच तुम्ही तुमच्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा युट्यूब चॅनलवरती पोस्ट करू शकता, ज्याला या पुढच्या आठवड्यामध्ये आपण आन्सर करू. सो थँक्यू सो मच अंकिता मॅम. थँक्यू सो मच ऑल.